पंचकृषीयान तालुक्यात पंचकृषीयान तालुक्यात आओ इथे जात येणार आओ इथे जात येणार अन फेमस झाले गाव माझं फेमस झाले गाव अन फेमस झाले गाव माझं फेमस झाले गाव अन फेमस झाले गाव माझं फेमस झाले गाव पारावरच्या गप्पांना येतोय भलताच वाव पारावरच्या गप्पांना येतोय भलताच वाव येण्याच्या बैठकीत शहाण बसले राव येण्याच्या बैठकीत शहाण बसले राव हुशारकीच्या टापांना देताय कसला भाव हुशारकीच्या टापांना देताय कसला भाव अन फेमस झाले गाव माझं फेमस झाले गाव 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 गुडे मी आधी एक नंबर कसणार काय नाही जमणार नाही मी कसणार मी कसणार काय बाबा चल एक नंबर मी ए दोन नंबर मी आहे मग मी तीन नंबर हा तू तीन नंबर आता मी मग येतो एक आपण कसं गोटे आपण चिंपले खेळायचं तिकडे तू चिंपलेच खेळायचा आम्ही गोटे खेळायचं अरे आम्ही काय गोटे खेळायचो मी काय खेळतोय पण माझ्या काय राहिला गोटे खेळायचो का पहिले खेळायचो आता ही मोबाईल पबजी गेम मुळे फार लोक बुडाली मला कसलं नियम होता पण गाण्या नेमले होता नेम म्हणजे मी तुमच्याच गोटे नसे खेळत पण अरे चपले खेळायचे चपले खेळायचे आता बघ ना पोर यांना चिडी खेळायचं म्हणजे मी त्याला चिडी खेळायचो चिडी म्हणजे मी किटली भर गोट्या लुटून आणल्या होत्या माझ्याकडे घरी बाटली भर गोट्या उन्हाळ्यात उन्हाळ्यात लय गोटे असायचे माझ्याकडे बघू का मी एकदा खेळून मी एकदा खेळून बघू का खेळणार कंपनी लय वारे अरे पबजी नाही पर वाटू झाले लक्ष देत नाही गोट्यांवर आता उन्हाळ्यात गोटे खेळत नाही पूर सगळे अवघड करून ठेवले सगळ्या नेते मंडळींच त्यांनी पाणी तापून टाकले फार पूर्णपणे बेकारी केली कुणाची उडवावा कुणाची जिरवावा हे सगळ्यात कळत नाही अजिबात नाही सगळ्या गावाचा सत्य नाश करून टाकलाय काय सांगायचं आता कुशीच वाटत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली सांगायची सरपंचांची तर त्यांच्या मंडळीने इतकी बेकारी केली बाई बायकोनी कारण ह्या पोरांनी तेवढी गाण करून ठेवली नाही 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 लयच गाण केली होती अहो काय सांगायचं आता तुम्हाला अध्यक्ष त्या पोरांनी इतकं हे झालं आता माझीच बायको सकाळी इतकी माझ्यावर तापली काय सांगायचं मला तर वाटतंय नको नको कुठंतरी जाऊन सांगेच घ्यावा इतकं नको नको माझी तो बायको इतकी बेकारी काय मला तर सुट्टीच नसती दिली बा अरे लय बेकारी म्हणजे लय बेकारी माझं तर झालंच नाही म्हणून मी वाचलो नाही मला तर काय लय रक्त बसला असत आता काय सांगायचं तू बरोबर नशीबवान आहे बाबा तुझं झालं नाही सरपंच बी आलेत कालच्या चर्चेचं नाव काढित काय तर कालच्या प्रकारामुळे ना बाबा डोकं चक्कर झालंय अध्यक्ष
अहो आमच्या होम मिस्टर मध्ये दंडू नाही मागे पाहा अहो बरं झालं आमच्या बायकांना कळायला नाही आमच्या बायका लय तुमच्या होम मिस्टर पेक्षा बायको पेक्षा आमच्या माझी बायको त्याच्यामुळे खत्री आहे काय सांगायचं पाटील तुम्हाला समजा फसवलं तर ठीक आहे अहो गावच्या सरपंचला फसवलं राव लय लय बेकार त्यांची मीटिंग ठेवा आणि बाई नवी बोलून घे त्यांना बरं का मला सांगतो त्यांना थोडी खेळणं ना जरा असं जर सोपायचं ना खेळणी माझ्या आखीपर उभं सरपंच भांडीच घासायला गरजून छान त्यांना चोप नाही द्या का मामू मामू तू फुटू नका अजिबात फुटत नाही सरपंच माझं ऐकाय नाही फुटायचं नाही काय करायचं बुडीत बोलवायचं काय करू बरं का अध्यक्ष आपण बुडीत बोलवायचं जरा आता आमच्या होमिस्ट माझी सर यांनी जसं घालवली घालवली आमच्या होमिस्ट समोर आहे ना आणि कानाची खबर मामूला आता कामा नाही अजिबातच हे मामूला सांग नाही लावत मी काय सांगतो ऐकून घ्या ना भांडी बिंडी राहते ना धुन पण तो यायला वापर काय करा बघू त्याला साड्यांचं काढ्या राहतो साड्यांना गाळायला मामू ना मामू दोन इकडे खेळतो मामू माझ्या पायात बुटले मग असं जर केलं ना तर तुला पहिले दाखला पडायला लागेल मग तुमच्याकडे जातोय मी नाही नाही तसं नाही करणार मला गॅरंटी द्यायची नाही करणार पहिलं शिक्षक बाईंना बी फोन करून तुमच्या घरी मीटिंगला बोलून घ्या बरं पहिलं आणि हो त्या पोरांना बी बोलून घ्या आणि गुढीत बोल काय सांगायचं तुमचा सत्कार करायचा त्यांना भांडी त्यांना कळू द्यायचं नाही त्यांना गुढीत बोलायचं त्यांचा तर म्हणायचं तुम्ही चांगली कामं करताय म्हणून सत्कार करायचे आणि घरी जर आली ना मीटिंग मध्ये आली काय सांगायचं दार लावून आहे ना बरं का पाटील अध्यक्ष ह्यांना पहिले मी बाईना फोन करतो मी चांगला चोप त्यांच्या सरळ्या असं काय मुंडक्या पाय देतो ना मामू अरे जखम तर झाली पाहिजे आघात झाली पाहिजे असा चोप द्यायचा त्यांना मुक्का मार द्यायचा जखम तर झाली पाहिजे मामू मुक्का मार द्यायचा नुसती आघात झाली हॅलो हॅलो हा सरपंच मीटिंग ठेवली आपल्या वाड्यावरती तिथे या सरांना सर्व बोलून घेतलंय मी बघा यांच्या कशा मुंडक्या पाहिजे तुम्ही हो तिकडेच यायला निघाल पाटील बोला आता बाईला फोन केलाय मी ह्या साल्यांनी परमाजाखी जसरी घालवली काय झालं तुम्हाला ठीक आहे अरे गावच्या सरपंच यांनी फसवलंय तरी तो गाणे नव्हता त्या गाण्याची यांनी भरभरून काढले साल्यांनी हे ना चोपलं पाय हो तुमच्या पद्धतीने तुम्हाला पण आम्हाला सुद्धा तसंच गंडावलंय काय सांगायचंय तुम्हाला सरपंच चांगली डोक्यात बस आता सरपंचांनी बाईंना फोन केलेला आहे आता काय करू की आता त्यांना भांडीच घासायला वापरू सरपंच तुम्ही काय टेन्शन घेऊ नका हा मामो जर असला ना नाही त्यांना चड्डी फिटस टेन्शन घेऊ नका माहिला का आखी सर इज्जत गावली पर अगदी आता तुमच्या बरोबर आमच्या घेऊन आमच्या माग अहो तुम्हीच का मला सगळ्यांना तीच त्यांना ना गुढीत बोलून द्या गुढीत बोलून घ्या मीटिंगला बोलावलंय म्हणायचं मीटिंगला घ्यायची आणि तिकडं त्यांचा कार्यक्रम जरा चुकूच जरा अहो लय मस्ती अहो नुसती आगाग झाली पाहिजे त्यांची मारायचं पण कसं नुसती आघात लाल बुकना टाकायचा दादासाहेब अहो त्या पोरांमुळे माझा डोका सपार चक्कर व्हायची वेळ झाली माझी पार मग आता काय करणार आपली पार चौगिरी गावात सरपंचाचं काय थोडी पार आहे का नाही इज्जत अहो आहे ना इज्जत पण त्यांच्या बरोबर आपली बी गेली ना मग सरपंच तुमचं पोरग बी यांच्या नादाने वाया गेलं स्वाम्या गाण्या त्यांच्यात बघा गोट्या खेळतोय आता मात्र वाट लागली फार वाट गण्या सोम्या पिंट्या हा आणि पोरग आणलं आमचं बरोबर का सोम्या गाण्या त्यांना काय अक्कलच नाही राव आता काय आता माझ तर पाय बाबा काय म्हणजे अवघडच काम केलं बाईनी तर काय करायचं बघा की आता नाही तिथं दिसत्यात ही नाही तिथं दिसत्यात सोम्या पिंट्या काल आमची सर तुम्ही गा लावली सरपंच आलो आमचं पोरगांना तुम्ही नादी लावलंय का सरपंच तुमच्या पोराला शिकवतोय गोटे काय शिकवतोय सरपंच राव सुधरण सरपंच आमची तर अख्खी सरी घालवली नाही सुधरण ना सुधरण पोरांना गोटे काय शिकव आणि आता गणे आणलंय का मी काल गाय तुम्ही भरभरून काढली आता पोरभर बिघडून टाकलंय परत आहे बरं सरपंच सरपंच बिघडवलंय काय झालं आम्ही शिकवतोय त्याला गोटे चांगलं शिकवा रे चांगलं अरे चांगलं तरी शिकवा मग चांगलं तरी शिकवा खेळून कुठे शिकवित असतात का आता मोबाईल शिकवायचा खेळ शिकला पाहिजे सरपंच जाऊ द्या आता
यांची तुमच्या घरी मीटिंग ठेवलेली, ह्यांना घरी बोलून घ्या. चला बरं मीटिंगला सगळे गण्या बस नंतर जाऊ. हे खेळा थांब ना, मला खेळू दे ना. गण्या तुझी गुटी कुठे आहे? काय करताय? कामातूनच गेलेली पोर आहेत. बरं माझं एक काम कराल का तुम्ही, जरा सरपंचाच्या घरी मीटिंग आहे, मला सोडवता का एक जण कुणीतरी? बरं ठीक आहे, आता हे फोटो बंद करा पहिला, उठा चला सगळे मीटिंग. सोडव, मी जाणार पाहिलं. नाही नाही, मी जाणार सोडवायला. मला कुणीतरी एक जण चला पटकन, तुम्हाला पण बोलावलंय तिघांना पण. नाही नाही, मी जाणार. चला बायला बसवलं, आम्हाला पाय पाय लावणार काय? जमणार नाही, जमणार नाही. उतरा बाई, बाई तुम्ही खाली उतरा. आपली दोस्ती बसणार. थांबा, मला जाऊ दे, बसू दे, मला चांगली गाडी चालू. अरे थांबा, अरे बाई बाई बस, बाई बस. नाही नाही, बर बस बस बस, मग तीन नंबर. ए यार, मग बाय कुठं बसणार? बाई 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 तुम्ही बसा, बाई तुम्ही बस. ए बाय बसा, बाय बसा. अरे मी राहतो ना, मी राहतो ना बाई, खाली उतरले. तू बस, मग मी बसतो. ऐका ना बाई, आपलं नाही जा माहिती, तुम्ही असे आम्ही असे, तुम्ही पाय पाय जातो. आम्ही पाय पाय या. चल चल, गाणे चल. काय भावाट पोर आहे तुम्ही? तुमचं ना ना दिस लागणं चुकीचं आहे, खरंच चुकीचं आहे. काम नाही सांगणार, नुसती भावाट पोर आहे. जाते बाई. काय बाई, या भावाटांमुळे ना आता मला एवढा वेळ चालतच जायला लागणार आहे. ह्या पोरांना कधी एक काम सांगा, कधी एक काम नीट नाही करत. 2 किलोमीटर चालत जायचंय. या गावात वाहनाची सोय नाही, काही नाही. शिक्षक बाई असताना सरपंचाच्या घरी चालत जायला लागते. ह्या पिंटे गाण्या स्वाम्याला मी सोडणारच नाही आता, अजिबात पण नाही सोडणार. बघतेस त्यांच्याकडे. महत्वाचं काम असं ना, काहीतरी सरपंच बोला. स्वाम्या गाण्या पिंटे आलेत बघा. खाली तुमच्याकडे आहे धुड काय? आमच्याकडे काय असणार आहे? काम असणार काय? जर तुम्ही महत्वाची कामं दिवसा करता, अति महत्वाची कामं आणि अति महत्वाची कामं रात्री करता. बरोबर, बरोबर आहे. तुम्हाला चालू नाही जर त्याचा ठोकलो पाहिजे तुम्हाला. काय सरपंच, काय झाले? काय केलं आम्ही? आमचं लेच गावामध्ये डांक केलं, लेच आमचं गाव मोठं, म्हणजे नाव मोठं केलं अगदी. उद्यासाठी बोलवले होते.
काम करतात काही आणि अति महत्वाची काम आहेत ना ही रात्री करतात साले आणि ह्यांना गुप्त मीटिंग आहे जरा नमस्कार मी खाली बसतो बस चांगलं बघा सरपंच याच्यामुळे चालत यायला लागलं 2 किलोमीटर तुमच्या गावात काय वाहनाची काळजीच करू नका आता नुसती काळजी करू नका म्हणता पण सगळी काळजी मलाच करायला लागतीये कोण कुणाचं लक्ष नाही आमच्याकडे मीटिंग आज खास हा सगळा बंदोबस्त होणार आहे त्याच्यासाठी मीटिंग फसवल्या गावातल्या सगळ्या लोकांना यांना आधी यांची शाळा उघडा प्रश्न 2 आहे ह्या भवानीने त्या काल शेड मध्ये बोलावलं काय बोलते भवानी बाई त्या तुम्ही शिक्षक बाई माझ्या नवऱ्याला पाटलांना या अध्यक्षांना सगळ्यांना तिच्या बोलण्याची काय गरज अगं बाई मग दे ना सोमयानी काम केलाय तो तुम्हाला काहीच नाही केलाय तर तुम्ही मारी आणि व्यवस्थित बोला माझा प्रश्न नाहीये कशी भागायचं मला तोपर्यंत आले नव्हतं बोललं ना तर अजून पण ते रस्ते कळलं नसतं मला सरपंच तुमच्या मी अगं ऐक जरा तू जरा काय चुकीचं वागलं काय ग बटक भवानी तिकडे सगळ्यांना बोलवलं आज काय प्रश्न होतोय परत यायचं तुम्हाला सांगितलंय बहिणी नीट बोलत माझ्यासोबत काय बोलतेस तू काय बोलतात काय बोलू काय बघतो सगळे मला का ओरडताय तुम्ही लोक त्यांनी पण मला चालत चालत यायला लावलं अहो तुम्ही माझ्या मिस्टर आहेत त्यांना काय बोलताय त्यांची बाजू घेऊन हाय तरी नक्की काय तुमच्या मनात असं अगं मी तुझा नवरा आहे मला खेगावचं काय बस सांभाळचं मग बाईला काय बोलू काय बघतो त्या बाई आपल्या गावातल्या शिक्षक बाईंना बोलवलंय राग येतोय अध्यक्ष अहो सरपंच आपल्या घरातले आहेत अहो आहे बाईला जर सांभाळा पाहिजे आपण आहे बरोबर आहे पण सरपंच बाईंचं बी ऐकलं पाहिजे ना आपण ऐकतो की आपण नाही कुठे बोललो आपण आहे पण किती तुम्हाला राग आला राग येणं सारख्याच गोष्टी त्या आज बाई आज बाहेर गावची आहेत त्या काय म्हणतील त्या अहो आहे पण आता झालं सगळं ठीक पण आता या पोरांना भांडी घासायला हवं नाही त्यांना साल्यान सांगतो ना बरोबर हा असं बुटडे हाणतो साल्यान ना नाही ना सगळ्यांनीच हाणायचं सरपंच आता मात्र खरा कार्यक्रम राबवायचा आहे पिंट्या गाण्या स्वाम्या यांना भांडी घासायला लावायची काही जण कपडे धुत्या यांचा आज कार्यक्रम राबवायचा यांना सुट्टी द्यायची नाही साड्यांच्या गळ्या घालायला लावते ना मॅडमला बोललो सरपंचाला किती राग येतो बघितलं ना माझ्या डोळ्याने मी तुम्ही लक्ष दे बर का लक्षच होतो काय चाललंय का कळतच नाही तू भांडण लावायचं काम का करतोय नाही त्यांना ते गावातलं सांगत होतो मी दुसरं उद्योग करता अजून दुसऱ्यांच्या घरात हो नाही हो नाही मॅडम तुमचं काय पडतो नाही हो नाही हो नाही हे सरपंचांना सांग नाही मॅडम आता चला तुम्हाला चांगलं कामाला सांगू चला भांडी मॅडमने तर स्वाम्याला भांडी घासाय नेलेला का अरे तुम्हाला काय सुट्टे चाल ना तुमच्या मुंड घेऊन पाहिजे तो चढ रे भांडे घासित अध्यक्ष माझी इज्जत
रसिक बाप माय बापो नमस्कार, आजचा भाग कसा वाटला हा तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला कळवा ही विनंती. शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. फेमस झालं गाव आणि दर रविवारी सकाळी 8 वाजता फेमस झालं गाव हा एपिसोड पाहायला पण विसरू नका. आणि आजचा आमचा 10वा एपिसोड कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असं दर्शिक माय बापांचं आमच्या असंच प्रेम राहू द्या. धन्यवाद. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.